मी अलकनंदा चोपडे, नूतन भारत विद्यालय. आज आपल्याला रेस्पिरेटरी सिस्टीम श्वसन संस्था आणि या श्वसन संस्थेमध्ये कोणकोणते भाग आहेत आणि त्या भागांचा अभ्यास आणि इनहेलिएशन आणि एक्सहेलिएशन याबद्दल आपल्याला माहिती बघायची आहे. डिफाइंड रेस्पिरेशन. आपण आता बघितलं की रेस्पिरेशन इज a key feature of life and is carried out by all living organisms. The process of release of energy from the assimilated food is called respiration. आता हे आपण रेस्पिरेशन कशाला म्हणणार आहे की हे जे रेस्पिरेशन आहे श्वसन संस्था रेस्पिरेशन. आता श्वसन कशाला म्हणू आपण तर श्वसन कशाला म्हणणार आहे की ग्लुकोज आहे. ग्लुकोजवर ऑक्सिजनची अभिक्रिया होते आणि त्यापासून कार्बन डायऑक्साईड आणि वॉटर पाणी आणि हीट एनर्जी ही फॉर्म होते. त्याला आपण रेस्पिरेशन म्हणणार आहे. द ह्युमन रेस्पिरेटरी सिस्टीम includes the parts of nostrils, pharynx, larynx, trachea, bronchitis, lungs, and a diaphragm. The diagram above shows our respiratory organs. When we inhale, the air from outside goes into the trachea. Baga, when we inhale, the air from outside goes into the trachea and through its branches into the lungs. In the lung, these branches divides into a smaller and smaller branches. There are air sacs or alveoli. Between the thoracic cavity and the abdominal cavity, there is an organ like a flexible sheet. It's called diaphragm. When the diaphragm moves downwards, we breathe in, and in the incoming air fills the alveoli in the lungs. When the diaphragm moves upward, air in the lungs, the respiratory tract starts with the nostrils. The air passing through the nostril is filtered by the fine air. It also becomes moist and warm. The respiratory tract includes the trachea of the windpipe is divided into two bronchi. One enters the right lung and other left lung. This tract carries out only breathing, so we can also call it a breathing tract. आता ब्रीदिंग ट्रॅकचे कोणकोणते पार्ट्स आहेत? नॉस्ट्रिल्स, लॅरिंग्स, ट्रॅकिया, ब्रॉन्काई. हे जे पार्ट्स आहेत हे कोणते? ब्रीदिंग ट्रॅक्ट आहे. आता बघा आपण ही जी श्वसन संस्था बघतोय या श्वसन संस्थेमध्ये बघा पहिल्यांदा आपण जे बघतोय तर हे बघा नाकपुड्या आणि नाकपुड्याकडनं बघा घसा स्वर यंत्र. नंतर बघा लांब वाईन पाईप आहे तिला श्वास नलिका म्हणतात आणि श्वास नलिकेला दोन फांद्या फुटलेले आहेत त्याला श्वसनी म्हणतात आणि त्या श्वसनीला दोन लंग्स आहे. मराठीत त्याला फुफ्फुस म्हणतात. दोन फुफ्फुस आहेत डावा आणि उजवा. दोन फुफ्फुस बसवलेले आहे आणि या दोन फुफ्फुस कुठे बसलेले आहे? आपल्याला बघा छातीचा 24 बरगड्यांचा छातीचा पिंजरा आहे आणि या छातीच्या पिंजऱ्यामध्ये मध्ये हार्ट आहे आणि दोन बाजूला लंग्स आहेत आणि इतकं सुरक्षित हार्ट आणि लंग्स हे आपल्या म्हणजे रीप मध्ये बसवलेले आहे. रीप कार्टिलेज मध्ये हे सगळे अवयव आहेत. आता बघा की आपल्याला आता यामध्ये लंग्स आहेत. आता या लंग्स मध्ये बारीक बारीक अशा पिशव्या आहेत. या पिशव्यांना एअर सॅक्स म्हणतात, वायुकोश म्हणतात. बारीक बारीक पिशव्या आणि या बारीक पिशव्यांच्या समूहाला वायुकोश म्हणतात आणि या वायुकोशामध्ये बारीक अशा रक्तवाहिन्या आहेत.
आता या रक्तवाहिन्यांमध्ये रक्त असतं, ब्लड, आणि त्याच्यामध्ये आपण जो श्वासामधून ऑक्सिजन घेतो तो ऑक्सिजन त्या ब्लड मध्ये डिझॉल्व्ह होतो आणि त्याच्यामधून म्हणजे आता ब्लड मध्ये जाईपर्यंत इनहेल्स ही प्रोसेस होते आणि त्याच्यानंतर ब्लड मध्ये म्हणजे आता ग्लुकोजवर ऑक्सिडेशन प्रोसेस होते आणि त्याच्यामधून कार्बन डायऑक्साईड प्लस वॉटर हे बाहेर पडतात. म्हणजे ही कोणती झाली एग सेल्स, म्हणजे आपण हा घेतो ऑक्सिजन घेतो, ही एग सेल्स, आणि आतून हा कार्बन डायऑक्साईड वायू बाहेर पडतो. म्हणजे दोन प्रोसेस होतात, एक्सेल्स अँड इनहेल्स. The trachea of the windpipe is divided into two bronchi. One enters the right lung and other are left lung. This tract carries outer only breathing, so we can also call as breathing tract. आता ब्रीदिंग जो ट्रॅक्ट आहे त्याच्यामध्ये बघा आपण श्वास घेतला, तो जो श्वास आहे नाकपुड्यांमधून आपण श्वास घेतला. आता या नाकपुड्यांमध्ये बघा की हे असतं असे मॉइस्ट आणि वार्म, आणि तिथे सूक्ष्म केस असतात. जो आपण श्वासामधून ऑक्सिजन घेणार आहे त्याच्यामध्ये जर काही जंतू असेल तर ते तिथेच अडकले जातात आणि हा भाग मॉइस्ट आणि वार्म आहे आणि त्याच्यामुळे ते फिल्टर होऊन ते नॉस्ट्रिल्स मधून फिल्टर होऊन घशामधून हे श्वास नलिकेकडून दोन फांदे आहेत त्याला श्वसनी म्हणतात, तिथून लंग्स पर्यंत जातात आणि लंग्सला पिशवी आहे त्याला काय म्हणतात, वायुकोश म्हणतात. The respiratory organs are the lungs which lie in thoracic cavity on both the sides of the heart. Within each lung, the major branches divides into two bronchi and further alveoli provide the surface for exchange of gases. The thin walls of the alveoli are closely surrounded by a network of blood capillaries. The hemoglobin present in RBC of the blood absorbs the oxygen from the air present in the alveoli through the thin walls of the capillaries. Or at the same time, carbon dioxide from the blood is released into the alveoli by diffusion process, which goes out of the body when we breathe out of the air. Respiratory systems are classified into two parts: breathing tract and respiratory tract. Breathing parts include nostril, larynx, bronchi, etc. And respiratory tracts includes trachea and bronchitis, diaphragm, etc. The trachea or the windpipe is divided into two bronchi. One enters the right lung and others are the left lung. The tract carries outer only breathing, so we can also call it as breathing tract. The main organs in human respiratory system is lungs. The lungs are spongy in nature. The respiratory organs are the lungs which lie in thoracic cavity on both sides of the heart. Within each lung, the major bronchus divides into two bronchi and further into smaller and smaller bronchiales. Alveoli provide the surface for exchange of gas. Exchange of gas means oxygen and carbon dioxide. Oxygen, it is the exhale, and carbon dioxide, it is the inhale. The thin walls of the alveoli are closely surrounded by a network of blood capillaries.
The hemoglobin present in RBC and blood absorb the oxygen from the air present in the alveoli through the thin walls of the capillaries. The hemoglobin present in RBC. आता बघा की याच्यामध्ये ही जी श्वसन संस्था आपण शिकतोय त्याच्यामधला सगळ्यात महत्वाचा पार्ट आहे लंग्स. आता किती लंग्सला मराठीमध्ये फुफ्फुस म्हणतात. आपल्याला किती फुफ्फुस आहे? 2 आहे. आता ते स्पॉन्जी इलॅस्टिक फायबरस स्पॉन्जी स्ट्रक्चर आहे आणि मेन पार्ट आहे. आता बघा यांच्यामध्ये आताच मी तुम्हाला म्हटलं की सगळं रक्त केशिकांचं जाळं पसरलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ब्लड आहे, रक्त आहे आणि रक्तामध्ये काय आहे? हिमोग्लोबिन आहे आणि हिमोग्लोबिन प्रेझेंट इन आरबीसी ऑफ द ब्लड ऑब्झर्व द ऑक्सिजन. आता आपण जो ऑक्सिजन घेतलेला आहे, एक सेलनी जो ऑक्सिजन आहे तो रिॲक्ट होतो ब्लड मध्ये आणि ब्लड म्हणजेच ग्लुकोज रिॲक्ट्स विथ ऑक्सिजन टू फॉर्म कार्बन डायऑक्साइड अँड वॉटर मॉलिक्युल्स अँड रिलीज इट्स एनर्जी. At the same time, carbon dioxide from the blood is released into the alveoli by diffusion in process. When goes out of the body, when we breathe out air and carbon dioxide in out. This process is called respiration. Respiratory system include these parts. आता हे जे रेस्पिरेटरी सिस्टीम मधले जे पार्ट्स आहे त्याच्यामध्ये आपण जो श्वासोश्वास शब्द आहे त्याच्यामध्ये श्वास आणि उच्छवास. आपण श्वास घेतो त्याचा वरचा हे भाग आहे आणि त्याच्यानंतर बघा की जो रेस्पिरेटरी ट्रॅक्ट आहे सगळ्यात महत्वाचा पार्ट लंग्स आहे आणि लंग्स मध्ये बघा ब्लड सर्क्युलेट होतं आणि या ब्लड वर ऑक्सिजनची प्रोसेस होते, हिमोग्लोबिन तयार होतं आणि त्याच्यापासून बघा कार्बन डायऑक्साइड आणि वॉटर हे फॉर्म होतात आणि कार्बन डायऑक्साइड आपण बाहेर काढतो. म्हणजे 2 प्रोसेस होतात, एक्सहेलेशन अँड इनहेलेशन. मेकॅनिझम ऑफ ब्रीथिंग. Breathing is a physical process that involves inhalation and exhalation. The process of inhalation and exhalation is caused by the action of diaphragm and intercostal muscles. आता बघा हे जे 2 प्रोसेस ज्या या मेकॅनिझमच्या इनहेलिएशन आणि एक्सहेलिएशन. इनहेलिएशन म्हणजे आपण हा जो ऑक्सिजन आहे हा आपण नाकपुड्यांमधून हा जो आतपर्यंत लंग्स पर्यंत जातो त्याला इनहेलिएशन म्हणतात आणि कार्बन डायऑक्साइड जेव्हा बाहेर पडतो त्याला आपण एक्सहेलिएशन म्हणू. तर ही जी ब्रीथिंग प्रोसेस होते तर ही ब्रीथिंग प्रोसेस, द प्रोसेस ऑफ inhalation and exhalation is caused by the action of diaphragm and intercostal muscles. Diaphragm, what is the meaning of diaphragm? कुठे आहे डायफ्राग्राम? आपण कशाला म्हणणार आहे डायफ्राग्राम? The diaphragm is a muscular membrane present under a chest cavity. Diaphragm can stretch like a balloon and pulls lungs down and making them bigger. The muscles between the ribs are called intercostal muscles. There are 2 types, inhalation and exhalation. Inhalation breathing is the action of taking in the air rich in the oxygen. During inhalation, the chest cavity moves outwards and upward. Chest cavity काय होते? Downward आणि upward, वर खाली होते and the diaphragm contracts to move downwards and becomes flat. As a result, the space in the chest cavity increases for air to enter into the lungs. आपल्या lungs मध्ये बघा एअर सॅक्स आहेत
आणि वायुकोश म्हणतो आपण त्याला, आणि त्याच्यामध्ये रक्तवाहिन्या आहे आणि रक्तवाहिन्यांमध्ये ब्लड आहे, रक्त आहे. आता रक्त म्हणजे काय झालं, ग्लुकोज. आणि आता आपण जर इनहेलिएशन मधून जो ऑक्सिजन घेतलेला आहे आणि हा इनहेलिएशन मधला जो ऑक्सिजन, तर तो ऑक्सिजन बरोबर म्हणजे ग्लुकोजवर कोणाची रिएक्शन होते, ऑक्सिजनची. ऑक्सिडेशन प्रोसेस होते आणि ऑक्सिडेशन प्रोसेस मधून कार्बन डायऑक्साइड वायू बाहेर येतो. आता हा जो कार्बन डायऑक्साइड वायू बाहेर येतो त्याला आपण काय म्हणणार आहे, एक्सहॅलिएशन प्रोसेस. एक्सहॅलिएशन इज द ऍक्शन ऑफ गिव्हिंग आउट air rich in carbon dioxide. During the exhalation, when the upwards and downwards, ribs are upwards and downward. The diaphragm moves upward and relax to return in the normal position. The contraction of rib cage reduces the space in the chest cavity. Now air-rich carbon dioxide is given out. दोन प्रोसेस होतात, इनहेलिएशन आणि एक्सहेलिएशन. आता नॉस्ट्रिल्स मधून हा जो पूर्ण श्वास पटल आणि श्वसनीमधून ऑक्सिजन लंग्स पर्यंत पोहोचणं आणि लंग्स नंतर बघा की त्याच्यावर प्रोसेस होणं आणि विषारी वायू कार्बन डायऑक्साइड आपण काय करतो, एक्सेल करतो, बाहेर काढतो. हे मेकॅनिझम आहे ब्रीदिंगचं. आतापर्यंत बघा आपण या रेस्पिरेटरी सिस्टीम इन ह्युमन बीइंग. आता याच्यामध्ये आपण रेस्पिरेटरी सिस्टीम डेफिनेशन शिकलो रेस्पिरेशनचे, रेस्पिरेटरी पार्ट शिकलो आणि मग त्याच्यानंतर आपण बघा की प्रत्येक पार्टचं काय काय महत्व आहे ते आपण शिकलो. ऑक्सिडेशन प्रोसेस होते आणि ब्रेकिंग ग्लुकोजवर ऑक्सिडेशन प्रोसेस होते आणि त्याच्यानंतर कार्बन डायऑक्साइड वॉटर वेपर्स फॉर्म होतात. ही रिएक्शन शिकलो आणि त्याच्यानंतर आपण त्याच्या मेकॅनिझम ऑफ ब्रीदिंग मध्ये इनहेलिएशन आणि एक्सहेलिएशन हे पण वर्णन आपण शिकलेलो आहे. To experiments name to understand the mechanism of breathing. आपण आता बघा याच्या आधी आपण शिकलो की मेकॅनिझम ऑफ ब्रीदिंग मध्ये एक्सहेलिएशन आणि इनहेलिएशन हे दोन शब्द आपण शिकलो आणि त्याच्यावरूनच आपण आता एक प्रयोग शिकणार आहोत. आता आपण प्लास्टिकची बॉटल घेतली आणि बघा त्याला आरीने त्याचे दोन भाग केले आणि वरचा भाग थोडासा जास्त ठेवलेला आहे आणि त्याला जे झाकण आहे त्या झाकणाला आपण छिद्र पाडलं आणि त्याच्यामधून आपण स्ट्रॉ टाकला आणि स्ट्रॉला बघा दोन फांद्या केल्या आणि त्याला लंग्स म्हणजे दोन फुगे लावले, एक पिवळ्या रंगाचा आणि आता फुगा दिसतोय एक हिरव्या रंगाचा. हे दोन काय झाले, लंग झाले, फुफ्फुस. नंतर ही बघा वाईन पाईप, ही श्वासनलिका झाली, त्याला बघा दोन फांदे, ते श्वसनी झालं आणि दोन फुगे म्हणजे काय झालं, फुफ्फुसे. किती फुफ्फुसे आहेत बरं आपल्याला, दोन फुफ्फुसे आहेत. त्याच्यानंतर बघा हे जे आवरण दिसतंय प्लास्टिकचं ती रिब कॅव्हिटी झाली. मगाशी मी तुम्हाला सांगितलं की बरगड्यांची आपल्याला किती आहे, 12-24 बरगड्यांची रिब कॅव्हिटी आहे. आता ही रिब कॅव्हिटी झालं. आता बघा की याच्यामध्ये आपण जेव्हा हवा हे करतो, हवा आपण जे हे केल्यानंतर काय होतं, लंगचा आकार काय आहे तो मोठा होतो आणि लंगचा आकार केव्हा कमी होईल की ज्या वेळेला आपण ऑक्सिजन आहे तो घेणार नाही तोपर्यंत याचा आकार कसा होईल, कमी होईल. आता बघा आपण याला डायफ्राग्राम, हा काय झाला डायफ्राग्राम. डायफ्राग्रामनी जर बघा हे आपण ओढलं तर इथे काय होईल, ओढल्यानंतर इथे हवा जाईल आणि हवेने काय होईल, हे जे फुफ्फुस आहेत, लंग्स आहे त्याचा आकार काय होईल, मोठा होईल. धन्यवाद.